रंग खूप छान आलेला आहे, क्रिस्पही जबरदस्त आहे। पूर्ण माझ्याकडे तयारी आहे, सांबार आहे, चटणी आहे। आता अर्थातच खादाडायचं आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मसाला डोसा कसा बनवायचा ते बघतोय। यापूर्वी आपण साधा प्लेन डोसा कसा बनवायचा ते बघितलं होतं, तर ती सेम प्रोसेस फॉलो करून मी इथे हे बॅटर बनवून घेतलंय। तर आपण पटकन ते डोशाचं बॅटर कसं बनवायचं याचा रिकॅप बघू, किंवा तुम्ही पाठीमागे जाऊन तो व्हिडिओ वॉच केला तरी चालेल, पण या व्हिडिओमध्ये मी जुन्या व्हिडिओचा पटकन रिकॅप दाखवणार आहे। तर इथे मी 2.5 कप तांदूळ घेतला। 2.5 कप तांदूळसाठी इथे 1 कप उडद डाळ घेतली, उडदाची डाळ। त्यानंतर अर्धा कप पोहे, 1 चमचा 1 टेबलस्पून चणा डाळ आणि पाव चमचा इथे मेथीचे दाणे घेतलेत। तांदूळमध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे, 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचे। या ठिकाणी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतले। आता हे आपण बाजूला ठेवूयात। उडदाची डाळ घ्यायची आहे, यामध्ये चणा डाळीने डोशांना रंग खूप छान येतो, आणि पाव चमचा मेथी, आणि हे पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे। या ठिकाणी डाळ ही स्वच्छ धुवून झाली। आता यामध्ये हे पाणी घालून आपण हे डाळ आणि तांदूळ वेगवेगळे 4 ते 5 तास भिजवून घेणार आहोत। सगळ्यात आधी आपण ही भिजवलेली डाळ वाटून घेणार आहोत। दोन्ही वेगळे वाटायचे आपल्याला, कमीत कमी पाणी घालायचं डाळ वाटताना। आता आधी डाळ वाटून घेऊ। सकाळी मी जे पोहे सांगितले होते, तर हे अर्धा कप पोहे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत। भिजवत घालायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे। आता आपण तांदूळ वाटून घेणार आहोत। तर तांदूळ 2 बॅचेसमध्ये वाटावे लागते। आधी अर्धे तांदूळ आणि अर्धे पोहे घालून वाटून घेणार आहे, आणि मग उरलेले तांदूळ आणि पोहे घालून आपण वाटण करून घेऊ। आता हे अर्धे पोहे घालूया। पोह्यांमुळे डोसे मस्त असे जाळीदार होतात। हे पण वाटून घ्यायचं। आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं। आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं डाळ आणि तांदूळ। हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं, आणि साधारण 10 ते 12 तास आपण हे फर्मेंट करून घेऊया। तर जेव्हा केव्हा मला कुठलाही डोसा बनवायचा असेल, प्लेन असो, मसाला डोसा असो, मैसूर मसाला डोसा असो, ही सेम प्रोसेस मी फॉलो करते जेव्हा जेव्हा मी डोसा घरी बनवते तेव्हा। तर इथे त्याच पद्धतीने मी पीठ बनवून घेतलं आहे। तर पीठ मस्तपैकी फर्मेंट झालं आहे, तुम्ही बघू शकता। अर्ध्या पातेल्यापेक्षा कमी होतं, आता हे पूर्ण फुलून पातेलाभर झालेलं आहे। फर्मेंट करतानाच मी यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं चवीसाठी। आता यामध्ये आपण 1 चमचा पिठी साखर घालणार आहोत। पिठी साखरेमुळे काय होतं, डोशाला जो रंग असतो, तांबूस मस्त रंग येतो, गडद, तो छान येतो। त्यामुळे यामध्ये आपण थोडीशी पिठी साखर घालतो। आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं। साखर व्यवस्थित मिसळून झालेली आहे। आता आपण हे झाकण ठेवूयात आणि पहिले आपला मसाला बनवून घेऊयात। तर या ठिकाणी तव्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेला आहे। हा मसाला बनवण्यासाठी, बटाट्याचा मसाला डोसा आहे त्यासाठी। तर यामध्ये सगळ्यात आधी आपण अर्धा चमचा मोहरी घालतो। मोहरी मस्त तडतडली की यामध्ये जातं आहे जिरं पण मस्त फुललं पाहिजे। त्यानंतर लाल मिरची, त्यानंतर चणा डाळ घालूयात। पटकन हे मिक्स करून घेऊयात। चणा डाळीला हलकासा रंग यायला सुरुवात झाली की उडदाची डाळ घालूयात यामध्ये।
मस्त खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर आल्याचे तुकडे किंवा किसलेलं आलं पण तुम्ही घालू शकता, तुकडे जर आवडत नसतील. हिंग चिमूटभर आणि कढीपत्ता. हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून झाले की बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांद्याच्या ऐवजी तुम्ही स्लाइस कांदा करूनही घालू शकता. आता कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. यामध्ये आपण थोडं हिरव्या मिरच्या पण घालूयात. हिरवी मिरची पेस्ट करून घातली तरी चालेल, म्हणजे ही दाताखाली तुकडे येत नाही. आता हा कांदा 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर मी व्यवस्थित परतून घेतलाय. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे कांद्याला. आता आपण यामध्ये हळद घालूयात. हळद कांदा परतून घालायची, कारण सुरुवातीला फोडणीमध्ये घातली तर ती करपू शकते आणि रंगही बदलू शकतो, म्हणून मग आपण हळद नंतर घालतो. हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित कांद्यामध्ये मिसळून झाली की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता या मसाल्याचं वैशिष्ट्य काय असतं, हा मसाला थोडासा असा मऊसूद असतो, मोकळा फडफडीत नसतो, म्हणून आपण इथे थोडंसं पाणी घालतो. या पाण्यामुळे बटाट्याला पण पाणी सुटायला मदत होते. आता इथे माझ्याकडे 2 मीडियम साईजचे बटाटे आहेत. कुकरमध्ये उकडून त्याची सालं काढून मॅश करून घेतलेत. मॅश करून घ्यायचेत या पर्टिक्युलर रेसिपीसाठी बटाटे. आता यामध्ये मीठ घालूयात आणि हे आता व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हा बटाटा बेसिकली छान असा मऊसूद आणि मॅश झाला पाहिजे कांद्याबरोबर. हवं तर थोडंसं आणखी पाणी घालू शकता तुम्ही. मस्तच खमंग असा स्मेल येतो. तुम्ही बघू शकाल बटाट्याला छानपैकी असं पाणी सुटलं, मस्त असा मऊसूद दिसतोय मसाला हा. आता यावर झाकण ठेवूयात आणि दणकून अशी एक वाफ काढून घेऊयात. आता इथे 5 मिनिट मस्तपैकी वाफ काढून घेतली आहे मी याला. आहा, जबरदस्त, खूप छान दिसतो हा मसाला. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हा मसाला डोसा करण्यासाठीचा मसाला आपला तयार आहे. मसाला बनवून तयार आहे, डोशाचं पीठ तयार आहे. आता आपण डोसा बनवून बघूयात. तर तवा इथे मीडियम हीटवर गरम करून घेतलाय. थोडंसं पाणी टाकून त्याचं टेम्परेचर आपल्याला कमी करून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा आपण डोशाचं बॅटर त्यावर घालतो तेव्हा ते बॅटर एके ठिकाणी चिकटून नाही बसणार. आता तेल आपल्याला ब्रश करून घ्यायचं सगळ्या साईडने आणि हे डोशाचं पीठ घेऊन आपण डोसा नेहमी घालतो त्याच पद्धतीने डोसा घालून घ्यायचा. मस्त जाळी काय सुरेख आली आहे. आता आपण एक काम करू शकतो, हे जे वरचं पीठ आहे ते आपण असं हे स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे हा डोशाला एकसारखं टेक्स्चर येतं. आणि हे जास्तीचं पीठ काढून टाकायचं. एखादा कालथा किंवा उलथण घ्यायचं आणि हे एकसारखं करून घ्यायचं. आता यावर आपण थोडंसं तेल सोडूयात आणि साईडने पण आणि थोडंसं मध्यभागी आणि छान असं ब्राउनिंग येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा, मगच आपण पुढची प्रोसेस करूयात. आणि तुम्ही बघू शकाल परफेक्ट असं ब्राउनिंग यायला सुरुवात झालेली आहे. आता हा आपण जो मसाला बनवलेला आहे हा मसाला असा मध्यभागी आपण स्प्रेड करून घेऊया. तुम्हाला हवं तर मध्यभागीच थोडासा मसाला ठेवून तुम्ही रोल करू शकता. मी थोडासा स्प्रेड करते आणि आता आपण हा फोल्ड करून घेऊया डोसा.
मस्त मस्त सुरेख ब्राउनिंग आलं आहे. रंग आणि क्रिस्प हे जबरदस्त आलेलं आहे. आता माझ्याकडे प्लॅटर तयार आहे डोसा सर्व करण्यासाठी. सांबार आहे, चटणी आहे. या दोन्हीच्या रेसिपीज तुम्हाला वेबसाईटवर मिळतील. त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी अपडेट करते. मस्त. आणखी एक डोसा आपण बनवून बघूयात. पाणी शिंपडायचं, टेम्परेचर कमी करून घ्यायचं तव्याचं, जेणेकरून आपलं बॅटर व्यवस्थित स्प्रेड होईल. थोडंसं तेल ब्रश करूया तव्यावर. त्यानंतर हे पीठ घ्यायचं, बरोबर मध्यभागी घालून घ्यायचं आणि हे एकसारखं स्प्रेड करायचं. जाळी सुरेखाली याचा अर्थ आपलं डोश्याचं बॅटर मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे. आता जर तुम्हाला डोसा एकदम पातळ करायचा असेल तर जसं सांगितलं तसं हे जे वरचं पीठ असतं हे असं कालथा घ्यायचं आणि हे असं काढून घ्यायचं. म्हणजे तुमचा डोसा एकदम पातळसर होतो, जाड नाही राहत आणि त्याला टेक्स्चरही एकसारखं येतं. आता परत थोडंसं तेल घेऊन साईडने स्प्रेड करायचं आणि मध्यभागी. तर इथे या डोशाला मस्त ब्राउनिंग आलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला भाजी ठेवायची मध्यभागी. हलकीशी असे स्प्रेड करून घेऊ शकता किंवा मध्यभागी जसं बाहेर सर्व करता तसं केलं तरी काही हरकत नाही. आणि रोल करायचं. मस्त बारीक क्रिस्प वगैरे आलाय, खूप टेम्पटिंग दिसतंय. आपलं प्लॅटरही तयार आहे. आणि आपला या ठिकाणी मसाला डोसा बनवून तयार आहे. मी पटकन फोटो काढते आणि मग खाणार आहे. डोसा इथे बनवून तयार आहे. मसाला डोसा बनवून तयार आहे. रंग खूप छान आलेला आहे. क्रिस्पही जबरदस्त आहे. पूर्ण माझ्याकडे तयारी आहे. सांबार आहे, चटणी आहे. आता अर्थातच खादडायचं आहे. मस्त क्रिस्प आलाय, जबरदस्त. घरी ही नक्की रेसिपी तुम्ही करून बघा. करून पाहिली तर पटकन फोटो काढून madhurazrecipe@gmail.com किंवा आपल्या फेसबुक ग्रुपवरही शेअर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करून कमेंट करू शकता. व्हिडिओची लिंक कॉपी करून फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपवर शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात असाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.